अमरावती मध्ये पुन्हा जिजाई प्रतिष्ठानच्या राख्यांची धूम। दर्यापुरात महिलांना मिळाला स्वयंरोजगार। अमरावती जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार मिळण्यासाठी विविध उपक्रम जिजाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवले जातात। गेल्या वर्षी राखी बनवण्याचा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला होता। ग्रामीण भागातील महिलांना राखी बनविण्याचे प्रशिक्षण मोफत देण्यात आले। बचत गटाच्या महिलांनी या उपक्रमात भरभरून सहभाग घेतला होता। प्रशिक्षण घेतलेल्या बचत गटातील महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी जिजाई प्रतिष्ठानच्या वतीने राखी बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल देखील मोफत देण्यात आला। विविध रंगांची फुले, ओम, गणपती व रंगीबिरंगी मनांचे व खड्यांचे नक्षीकाम असलेल्या या राख्या लक्ष वेधत असून या राख्यांना मागणीही वाढली आहे। महिलांनी तयार केलेल्या राख्या त्यांनी स्वतःच विक्री केल्या व त्यातून महिलांना भरीव उत्पन्न प्राप्त झाले। तब्बल 10 लाख राख्यांचे विक्रमी उत्पादन करून त्यांची यशस्वीपणे विक्री करून महिलांना स्वयंरोजगाराला चालना जिजाई प्रतिष्ठानने दिली। यंदा कोरोनामुळे सर्वांचीच आर्थिक कोंडी झाली आहे। आर्थिक संकटामुळे सर्वसामान्य अगदी हवालदिल झाले आहेत। या परिस्थितीवर मात करण्यासाठी येणाऱ्या राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर जिजाई प्रतिष्ठानच्या वतीने राखी बनवण्याचे प्रशिक्षण देऊन राखी बनवण्यासाठी आवश्यक असणारा सर्व कच्चा माल महिलांना मोफत देण्यात येत आहे। या राख्यांना मार्केटही मिळत आहे। महिलांना रोजगार मिळाला असल्याने त्यांच्यामध्ये उत्साहाचे वातावरण आहे। दर्यापूर येथील जिजाई प्रतिष्ठानच्या कार्यालयात हे राखी बनवण्याचे प्रशिक्षण मोफत देण्यात आले। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर फिजिकल डिस्टन्सिंगची पूर्ण खबरदारी घेऊन प्रशिक्षण देण्यात आले। हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे पदाधिकारी विनय गावंडे, धीरज राखोंडे, अमोल पाटील चांदूरकर, सागर शेळके, शरद आठवले, किरण श्रीराव, चेतन ठाकरे, आकाश नरोळकर, राहुल भुंबर, श्रीकृष्ण नेरकर, सौ सीमा कावरे, सौ दक्षिणा गावंडे, कविता बनसोड, अरुणा पारडे, संगीता नांदेकर, वर्षा रामभो वानखळे, मीना पडघामोळ, ज्योती होले, वैशाली कावरे, अर्चना कुर्मी आदींनी उपक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल त्यांचे आभार।